पहिल्या फेरीतील तिन्ही संघांचे एक एक सामना झालाय आणि जर पाहिलं तर तिन्ही संघांनी एक एक सामना जिंकलाय। नक्कीच तरी हा जो सामना असेल तो नक्कीच तरी प्रत्येक संघातला आता मात्र सामना निर्णायक असेल। दरम्यान चालू होणारा सामना मंदिरा स्पोर्ट विरुद्ध बीबीसी भुतेवाडी। नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी स्वीकारली, क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलं मंदिरा स्पोर्ट संघाला। वैयक्तिक पहिलं संघाडून पहिलं षटक घेऊन विक्रांत सावंत समोर आहे तो निनाद सुर्वे। पहिल्या सामन्याचा सामनावीर। दरम्यान सामन्याला सुरुवात होते आहे। युट्यूबच्या माध्यमातून जे प्रेक्षक आपल्या सोबत लाईव्ह जोडले गेले त्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत असेल या आपल्या जीपीएल स्पर्धेमध्ये। पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती समाचार घेतलाय आणि या 4 धावा, या 4 धावेने संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेशा होतोय बीबीसी भुतेवाडी संघाचा। आपलं वैयक्तिक खातं इथे बोलताना पाहायला मिळतोय तो निनाद सुर्वे मॅन फ्रॉम मालगुंड भंडारवाडा। समोर आहे भगवतीनगरचा विक्रांत सावंत, या पंचक्रोशीतील अष्टपैलू असा खेळाडू। पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू, त्याचा समाचार घेतला जातोय। बॅक टू बॅक दुसरा चौकार। नक्कीच तरी आता मात्र छोटीशी टीम मीटिंग पाहायला मिळते ती मंदिरा स्पोर्ट्स संघाकडून, कारण बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती चौकार पाहायला मिळत आहेत। या 2 संघांदरम्यान पहिला सामना झाला होता, त्या पहिल्या सामन्याचा सामनावीर ठरला होता तो निनाद सुर्वे। पुन्हा एकदा लागोवाटचे 2 चौकार आले, त्यानंतर विक्रांत सावंत कशा प्रकारे गोलंदाजी करेल निनादला हे पाहावं लागेल। कुठे नक्कीच तरी आता मात्र दबाव असेल तो विक्रांत वरती। पुढचा चेंडू पुन्हा एकदा फुलटास, त्याचा समाचार, परंतु समोर आहे तो संकेत राजवाडकर। सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते संकेत याचं। नक्कीच तरी 4 धावा आपल्या संघासाठी वाचवलाय। कुठेतरी वारंवार फुलटॉस गोलंदाजी करताना पाहायला मिळतो, यॉर्करचा प्रयत्न पाहायला मिळतोय, परंतु अचूक टप्प्यावरती इथे मात्र गोलंदाजी होत नाहीये ती। विक्रांत याची वारंवार फुलटॉस चेंडू टाकताना पाहायला मिळतो। आता मात्र अचूक टप्पा आणि ते मात्र बॅटची कडा घेतलेली चेंडू जातोय तो बॉक्सच्या बाहेर। पहिला धक्का बसतोय इथे। नवीन फलंदाज वन डाऊनच्या स्वरूपात बेबी स्पोर्ट संघाचा आधारस्तंभ मिथिल केदार। निनादला बाद केल्यानंतर इथे मिथिलला कशा प्रकारे गोलंदाजी करेल वेगवान विक्रांत सावंत। 8 धावा धावपलकावरती, त्याने एक गडी बाद झालाय। तंबूच्या आसऱ्याला आहे तो निनाद सुर्वे। पुढचा चेंडू विक्रांतचा, मात्र इथे कुठेतरी वाईट चेंडू पाहायला मिळतोय। दंडित केलं जातं इथे गोलंदाजाला आलेली अवांतर धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल। संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 9 या आकड्यावर। एक गडीबाद 9 अशी धावसंख्या। प्रथम फलंदाजी करत असताना बीबीसी भुतेवाडी संघाची विक्रांत सावंत राईट राऊंड विकेट। पुन्हा एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतोय। कुठेतरी आता मात्र दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते। पहिल्या 2 चेंडूंवरती 2 चौकार आले, त्यानंतर निर्धाव चेंडू, चौथ्या चेंडूवरती निनादला बाद केला, त्यानंतर मात्र कुठेतरी 2 चेंडू इथे अवांतर स्वरूपाचे हाताळताना पाहायला मिळतोय तो विक्रांत सावंत। आपल्या वेगावर स्वार होऊन गोलंदाजी करत असताना लाईनलेट अचूक असावी लागेल। आता मात्र ब्लॉक हॉलला चेंडू होता, सचिन सांडिम चेंडू फील्ड करतोय। आलेला निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय। संघाची धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये पाहायला मिळते ती 10 धावा। विक्रांत पहिल्या षटकातील काही चेंडू असताना पुन्हा एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतोय। कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी होते ती विक्रांत याच्याकडून पाहायला मिळते आहे। पुढचा चेंडू विक्रांत
नो चेंडू. धावसंख्या होते ते 12 धावा. एक गडी बाद 12 धावा. पुढचा चेंडू विक्रांतचा ब्लॉक कॉलला चेंडू होता. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू फील्ड करतो. दरम्यान षटकाची सांगता होत्या पहिल्या षटक संपतं. पहिल्या षटकाखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 12. एक गडी बाद 12 धावा. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली, परंतु कुठेतरी 4 चेंडू अतिरिक्त स्वरूपाचे हाताळले. आलेले 2 चौकार, अशा एकूण 12 धावा पाहायला मिळतात. पाहूया दुसरा षटक कोणाच्या हाती सोपवण्यात येतं. विनंती असेल, प्रेक्षकांना विनंती असेल, ज्या गाड्या आपण रस्त्यावरती लावल्यात त्या थोड्या आतमध्ये लावायच्यात. येणाऱ्या वाहनांना कोणताही अडथळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. प्रेक्षक थोडं सहकार्य करायचंय. ज्या गाड्या आपण रस्त्यावरती लावल्या आहेत त्या कुठेतरी बाजूला पार्क करायच्या आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण होतोय. आणि हे गोल्डन षटक योगेश भिडे, जेवढ्या धावा होतील तेवढ्या धावा डबल, परंतु जर विकेट गेली तर 5 धावा मायनस. पाहूया हे गोल्डन षटक कोणत्या संघाच्या बाजूने जातो. फुल टॉस चेंडू समाचार घेतला जातोय. मयूर नागले, मयूर नागलेच्या बॅट मधून आलेला चौकार. 4 प्लस बोनस, अशा एकूण 8 धावा पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळतात त्या योगेश भिडेच्या. राईट राऊंड विकेट गोलंदाजी करत असताना पुढचा चेंडू ना एकदा रॅपिड फटका पाहायला मिळतो. आलेला बॅक टू बॅक दुसरा चौकार. कुठेतरी खराब क्षेत्ररक्षण आता मात्र पाहायला मिळालं ते संकेत याच्याकडून. 8 धावा आल्या प्लस 8 बोनस, अशा एकूण 16 धावा 2 चेंडूवरती पाहायला मिळतात. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मात्र ओमकार केदार याच्याकडून सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. नक्कीच तरी 4 नाही तर 8 धावा इथे ओमकारने वाचवल्या. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 28 या आकड्यावर. एक गडी बाद 28 अशी धावसंख्या. गोल्डन षटकाचा खेळ चालू असताना 3 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झालाय. येणारे 3 चेंडू किती धावा जमा करतो मयूर, तर मात्र पंच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतो. चेंडू जातो तो डिक्लर 2 धावेसाठी. 2 प्लस बोनस, अशा 2 एकूण 4 धावा पाहायला मिळतात या चेंडूवरती. 32 धावा धावपालकावरती. एकदा योगेश भिडे मात्र स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू फील्ड करताना पाहायला मिळतो. आलेला निर्धाव चेंडू. या गोल्डन षटकातील शेवटचा चेंडू असेल. ते मात्र चांगलं क्षेत्ररक्षण फर्स्ट स्लिप मध्ये पितू कडून पाहायला मिळते. दरम्यान षटकाची सांगता होते 2 षटक संपतात. 2 षटका धावपालकावरती 32 धावा. एक गडी बाद 32 ही धावसंख्या. पाहूया तिसऱ्या षटकासाठी कोणत्या गोलंदाजाला इथे आमंत्रित केलं जातंय. या षटकाचा विचार केला तर 10 धावा प्लस 10, अशा एकूण 20 धावा या षटकामध्ये आल्या. पहिल्या 2 चेंडूंवरती चौकार आले, त्यानंतर मात्र कुठेतरी कमबॅक करताना पाहायला मिळाला तो योगेश भिडे. पाहूया तिसरा षटक कोणावरती इथे विश्वास दाखवला जातो संघाकडून आणि संघनायकाकडून. आणि विश्वास दाखवला गेलाय तो संकेत राजवाडकर याच्यावरती इथे विश्वास दाखवला गेलाय. गतवर्षीच्या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा किताब ज्याने जिंकला तो संकेत राजवाडकर मोर्या गणपती या संघाकडून खेळताना. यावर्षी मात्र मंदिरा स्पोर्ट गणपती या संघाकडून खेळताना पाहायला मिळतोय तो संकेत राजवाडकर. समोर आहे तो मिथिल केदार. बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला. या 2 धावा मिथिलच्या बॅट मधून पाहायला मिळत आहेत. धावा होत आहेत त्या 34 धावा. एक गडी बाद 34. पुन्हा एकदा संकेत पंचांच्या उजव्या साईडने गोलंदाजी करत असताना राईट राऊंड विकेट. पुढचा चेंडू मात्र सुंदर फटका पाहायला मिळतोय तो मिथिल केदार याच्या बॅट मधून. 4 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. नक्कीच तरी
विनंती असेल दोन्ही संघांना की जास्त वेळ घ्यायचा नाहीये. एकदा पुढचा चेंडू पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन पंच केलाय. लागोपाठचा दुसरा चौकार पाहायला मिळतोय तो मिथिल केदार याच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मात्र इथे वाईट चेंडू +1 अशा एकूण 2 धावा पाहायला मिळत आहेत. कुठेतरी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. यष्टीरक्षकांनी फर्स्ट स्लिप मध्ये उभा असलेला खेळाडू याच्याकडून कुठेतरी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 धावा बहाल केल्या समोरच्या संघाला. धावसंख्येचा विचार केला तर 44 धावा, एक गडी बाद 44 अशी धावसंख्या बीबीसी भुतेवाडी संघाची. पुढचा चेंडू मात्र पुन्हा एकदा चौकार, लागोपाठचा तिसरा चौकार पाहायला मिळतोय तो मिथिल केदार याच्या बॅटमधून. चांगली फलंदाजी पाहायला मिळते. वन डाऊनच्या स्वरूपात आला होता. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. पुढचा चेंडू मात्र बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॅटचा आणि बॉलचा कोणताही संपर्क होऊ शकला नाही. एकदा संकेत मिथिलसाठी पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन पंच केला. आता मात्र स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू फील्ड करतोय. दरम्यान षटकाची सांगता होते. 3 षटक संपतात. 3 षटकाखेर धाव अवपालकावरती 48 धावा, एक गडीबाद 48 अशी धावसंख्या. 3 षटकाखेर पाया येणारे अजून 2 षटक असतील, 12 चेंडू असतील. या 12 चेंडूंमध्ये किती धावा जमा करतो मिथिल आणि मयूर. सलामीसाठी आला होता मयूर. खेळपट्टीवरती अजूनही आहे. पाहूया चौथ्या षटकासाठी कोणत्या गोलंदाजावरती ते विश्वास दाखवला जातो. चौथ्या षटकासाठी योगेश बेडे वैयक्तिक दुसरा सांगून चौथा षटक. सुंदर क्षेत्ररक्षण संकेत याच्याकडून पाहायला मिळतं. नक्कीच तरी आपलं योगदान आपल्याला या संघामध्ये का घेतलंय त्याचा प्रात्यक्षिक दाखवताना पाहायला मिळतोय तो संकेत राजवाडकर. नक्कीच तरी आपल्या संघासाठी ते धावा वाचवताना पाहायला मिळतोय तो क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून संकेत राजवाडकर. पुढचा चेंडू योगेशचा मात्र इथे कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते. वाईट चेंडू एकदा योगेश भिडे. पुढचा चेंडू नो, चेंडू +4 अशा एकूण 5 धावा पाहायला मिळते. पहिला चेंडू चांगला हाताळला होता, त्यानंतर मात्र कुठेतरी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. धावसंख्या होते ती 54 धावा. संघाचं अर्धशतक फलकावरती लागलं. नो, चेंडू +4 अशा एकूण 5 धावा चेंडूवरती पाहायला मिळाल्या. एकदा योगेश भिडे. एकदा खराब चेंडू पाहायला मिळते. कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते ती योगेश भिडे याच्याकडून. वारंवार अतिरिक्त चेंडू हाताळताना पाहायला मिळतो. ह्या धावा कुठेतरी रोखाव्या लागतील. एकदा चौकार पाहायला मिळतोय. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते ती मयूरच्या बॅट मधून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा 4 धावा, एक नेत्र दीपक फटका पाहायला मिळतोय तो मयूर कडून. धावसंख्या होते ती 63 धावा, एक गडीबाद 63. वैयक्तिक 30 धावसंख्येवरती खेळतोय तो मयूर. 10 चेंडू
फेस केल्यात आणि 30 धावा आतापर्यंत केल्यात त्या मयूर याने. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन पंच पाहायला मिळाला, परंतु सुंदर क्षेत्ररक्षण तिथे ओमकार केदार याच्याकडून पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा मात्र इथे वाईट चेंडू, एक धाव पाहायला मिळते इथे. एकदा मात्र नो चेंडू, कुठेतरी खराब गोलंदाजी पाहायला मिळते आहे. पुढचा चेंडू योगेशचा, मात्र एक धाव या चेंडूवरती पाहायला मिळते आहे. या षटकातील अजूनही काही चेंडू शिल्लक असताना योगेश भिडे पुढचा चेंडू मयूर नागलेसाठी, बॅकफुटला जाऊन पंच केला आणि इथे मात्र कुठेतरी देट चेंडू पाहायला मिळाला. प्रेक्षकांना विनंती असेल, जे कॅमेऱ्यासाठी ते मचाल बांधले त्या मचालावरती कुठेही जोर देऊ नये, सहकार्य करायचं आहे. कोणताही त्रास होणार नाही कॅमेरामॅनला, याची काळजी घ्यायची आहे. प्रेक्षकांना विनंती असेल, त्या जे मचाल बांधले त्याच्यावरती कुणी जोर देऊ नये. पुढचा चेंडू मात्र या 4 धावा दरम्यान 4 षटक समजा 4 षटकाखेर धावसंख्या होते ती 70 धावा. एक गडी बाद 70 धावा. पाहूया शेवटचं षटक असेल, या शेवटच्या षटकामध्ये किती धावा जमा करतात. विचार केला तर योगेश भिडेचा 2 षटकामध्ये 42 धावा खर्च केल्या त्या योगेश भिडे याने. शेवटचं षटक बॅटिंग पॉवर प्ले असेल, एक पहिला सांगाडून शेवटचं षटक घेऊन कुंदन माईंगडे. समोर आहे तो मिथिल केदार. 4 षटकाखेर 70 धावा झाल्या. पाहूया किती धावांपर्यंत मजल मारतो. चांगला थ्रो पाहायला मिळाला तिथे. चेतन बोरकर याच्याकडून धावबाद झालाय तो मिथिल केदार. आता मात्र स्ट्राईक हँडला आलाय तो मयूर नागले. पाहूया इथे नवीन फलंदाज कोण येतो. सुयश चौगुले. पुढचा चेंडू चांगला पंच पाहायला मिळतोय इथे मयूरच्या बॅट मधून. एकदा पुढचा चेंडू, एकदा 4 धावा लागोपाठचा दुसरा चौकार पाहायला मिळतोय. वैयक्तिक 43 धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळतोय तो मयूर नागले. पाहूया आपलं वैयक्तिक अर्धशतक इथे साजरा करतो का या स्पर्धेमध्ये. 43 धावा आतापर्यंत. धावसंख्या होते ती 78 धावा. 2 गडी बाद 78. पुढचा चेंडू, एकदा 4 धावा. खरोखर सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. नेत्रदीपक फटकेबाजी पाहायला मिळते. ब्लॉकला गोलंदाजी होते, परंतु त्याचा मात्र समाचार घेतला जातो इथे मयूर याच्याकडून. लागोपाठचा तिसरा चौकार पाहायला मिळतोय. पाहूया पुढचा चेंडू, ते मात्र कुठेतरी नो चेंडू. धावा होतात त्या 83 धावा. कुंदन पुढचा चेंडू, ते पंच केलाय. 4 धावा. अर्धशतक पूर्ण होत आहे. मयूर नागले बॅट दाखवायचे. अर्धशतक होत आहे आपलं. पुढचा चेंडू, पुन्हा एकदा चौकार. खरोखर सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते ती मयूर नागले याची. वैयक्तिक 55 धावा नाबाद. या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक मयूर नागले.